विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वी इंग्रजीमधील अपॉन वेस्टमिन्स्टर ब्रिज या कवितेवर आधारित ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीजचा अभ्यास करूया. नाऊ ओपन युअर टेक्स्ट बुक. पहा पेज नंबर 83. इथे दिलेली पहिली ॲक्टिव्हिटी पहा. A1 फॉर प्रिपेरिंग क्वेश्चन्स बेस्ड ऑन द पोएम. ओव्हरऑल अंडरस्टँडिंग ऑफ द पोएम इज अ मस्ट. Discuss with your partner and prepare a set of 5 questions. For example, what is the name of the bridge? इथे विचारलेली ॲक्टिव्हिटी पहा. Preparing questions based on the poem requires overall understanding of the poem. जर तुम्हाला एखाद्या कवितेवरती प्रश्न तयार करायचे असतील तर तुम्हाला ती संपूर्ण कविता समजली पाहिजे. इथे म्हटलं पहा ओव्हरऑल अंडरस्टँडिंग ऑफ द पोएम. त्याशिवाय आपण प्रश्न तयार करू शकत नाहीत. तेव्हा तुमच्या पार्टनरसोबत, मित्रासोबत चर्चा करा आणि 5 प्रश्नाचा एक संच तयार करा. वन एक्झाम्पल इज गिवन टू अस. व्हॉट इज द नेम ऑफ द ब्रिज? विचारायला एक तुम्हाला नमुना प्रश्न आहे. अशा प्रकारचे 5 प्रश्न तुम्ही तयार करा. नमुन्यादाखल सांगितलेलं हे उत्तर पहा. तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न तयार करू शकता. हाऊ डज द पोएट डिस्क्राईब द मॉर्निंग? नेम द ह्युमन स्ट्रक्चर्स मेन्शन्ड इन द पोएम. विच ऑब्जेक्ट्स और थिंग्स आर पर्सॉनिफाईड इन द पोएम? गेस द मीनिंग ऑफ माइटी हार्ट. राईट अ समरी ऑफ द सॉनेट. व्हॉट इज द राईम स्कीम ऑफ द सॉनेट? अशा प्रकारचे प्रश्न आपण इथं तयार करू शकतो. नंतर पुढची ॲक्टिव्हिटी पहा. A2 चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द गिवन लाईन्स. फोकस ऑन द इन्फरन्स ऑफ द पोएम. या ठिकाणी तुम्हाला MCQ टाईप ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. एक विचारलेली ॲक्टिव्हिटी आहे आणि यासाठी 3 पर्याय आहेत. यू हॅव टू सिलेक्ट सुटेबल वन. इथे विचारलेली पहिली ॲक्टिव्हिटी पहा. Earth has not anything to show more fair. The line means. म्हणजे या ओळीचा अर्थ काय होतो? इथे दिलेले आता 3 अर्थ आहेत. यापैकी एक असेल बरोबर. नंबर पहिला बीट पहा. The poet thinks that the place was not so good. दुसरं पहा. The poet thinks that there is another place which is more beautiful than this. Beat number 3rd. The poet thinks that there is no place on the earth which is as beautiful as this one. या 3 पर्यायापैकी ऑप्शन नंबर 3 इज द आन्सर. या ठिकाणी उत्तर असेल ऑप्शन नंबर 3. ॲक्टिव्हिटी नंबर B पहा. डल वुड ही बी ऑफ सोल हू कुड पास बाय. द लाईन मीन्स. आता या ओळीचा अर्थ काय असेल? आणखी पर्याय 3 आहेत पहा. वन कॅन वॉक ओव्हर द ब्रिज अँड इग्नोअर द सराउंडिंग ब्युटी. नंबर 2nd. वन कॅन हॉल्ट ॲट द प्लेस टू एन्जॉय द ब्युटी. नंबर 3. एनीवन विथ ॲन ॲप्रिसिएटिव्ह माइंड वुड नॉट बी एबल टू इग्नोअर द ब्युटी. या ठिकाणी सुद्धा ऑप्शन नंबर 3 इज द आन्सर. तिसरा पर्याय हे उत्तर असेल. एनीवन विथ ॲन ॲप्रिसिएटिव्ह माइंड वुड नॉट बी एबल टू इग्नोअर द ब्युटी. म्हणजेच डल वुड ही बी ऑफ सोल हू कुड पास बाय. पुढची ॲक्टिव्हिटी पहा. अर्थ हॅज नॉट एनिथिंग टू शो मोर फेअर. दिस लाईन एक्सप्रेसेस द पोएट्स फिलिंग्स. द साईट ही सॉ फ्रॉम द ब्रिज इज ब्युटिफुल. देर आर अ फ्यू मोर लाईन्स सिमिलर टू द अबव. With the help of your partner, find them and discuss what they express. या ठिकाणी तुम्हाला एक ओळ दिलेली आहे पहा. अर्थ हॅज नॉट एनिथिंग टू शो मोर फेअर. या ओळीवरून आपणाला कवितेच्या इमोशन्स, फिलिंग्स, कवीच्या भावना समजतात. मग अशाच प्रकारचे एक्सप्रेशन्स किंवा लाईन्स पोएममधील शोधा की जे कवीच्या भावना दाखवतात. मग इथं आपण असे अनेक एक्सप्रेशन्स आहेत. यापैकी काही आपण या ठिकाणी लिहू शकतो.
इथं म्हणू आपण द लाईन्स एक्सप्रेसिंग द पोएट्स फिलिंग्स, अ साईट सो टचिंग इन इट्स मॅजेस्टी. या ओळीमध्ये कवीच्या फिलिंग्ज आहेत की हे जे दृश्य आहे ते कसं आहे, अगदी अगदी हार्ट टचिंग, अगदी सुंदर, अगदी हृदयस्पर्शी असं ते सुंदर विहंगम दृश्य असेल. आणखी पहा, द ब्युटी ऑफ द मॉर्निंग सायलेंट बेअर. या ठिकाणी द पोएट डिस्क्राइब्स सायलेंट मॉर्निंग. नंतर आणखी पहा, नेव्हर सॉ आय नेव्हर फेल्ट अ काम सो डीप. या ठिकाणी सुद्धा कवी आपल्या भावना व्यक्त करतो की ते जे काही दृश्य असेल ते अगदी शांत असेल. अशा प्रकारे या ठिकाणी आपण काही ओळी मेन्शन करू शकतो की ज्यातून आपल्याला काय समजतं, कवीच्या भावना समजतात. दीज आर द लाईन्स एक्सप्रेसिंग द पोएट्स फिलिंग्स. नंतर पहा पुढची ॲक्टिव्हिटी. द पोएम क्रिएट्स अ डिलाइटफुल पिक्चर ऑफ द सिटी रिच इन इट्स नॅचरल ब्युटी. वर्क इन पेअर्स ग्रुप्स अँड पिक आउट द लाईन्स फ्रॉम द पोएम which give the pictorial effect to the poem. Write it in your own words. इथं म्हटलं बा, द पोएम क्रिएट्स अ डिलाइटफुल पिक्चर ऑफ द सिटी. शहराचं अगदी सुंदर, आकर्षक आणि आनंदी अशा प्रकारचं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. मग एक्सप्रेशन्स तुम्ही अशा प्रकारचे लिहा की ज्यातून तुम्हाला काय चित्रदर्शी भाषाशैली दिसते. इथं म्हटलं पहा, द पिक्टोरियल इफेक्ट, म्हणजे ते एक्सप्रेशन वाचल्याच्या नंतर आपल्या डोळ्यासमोर एखादं चित्र उभं राहतो. याला म्हणतो आपण पिक्टोरियल लँग्वेज किंवा पिक्चरेस्क्यू लँग्वेज. अशा प्रकारचे एक्सप्रेशन्स किंवा लाईन्स इथं आपण लिहिणं अपेक्षित आहे. मग इथं आपण अशा ओळी सांगू शकतो. दिस सिटी नाऊ डथ लाईक अ गारमेंट विअर. म्हणजे हे शहर म्हणजेच लंडन शहर अगदी छान छान कपडे घालून, कपडे परिधान करून सजलेले आहे. हे काय आहे, वी इमॅजिन द पिक्चर ऑफ सच टाईप ऑफ सिटी. नंतर पहा, शिप्स टॉवर्स डोम्स थिएटर्स अँड टेम्पल्स लाई. यानंतर आणखी पहा, द रिव्हर ग्लिडेथ ॲट हिज ओन स्वीट विल. या ठिकाणी सुद्धा नदी संतपणे वाहत आहे. किंवा शिप्स टॉवर्स डोम्स थिएटर्स टेम्पल्स या ठिकाणी आहेत, ते चमकत आहेत. अशा प्रकारचं वर्णन किंवा अशा प्रकारच्या लाईन्स यातून काय दाखवतात, दीज लाईन्स गिव द पिक्टोरियल इफेक्ट टू द पोएम. पेज नंबर 84 पहा. ॲक्टिव्हिटी A3. फाइंड आउट द वर्ड्स अँड फ्रेजेस विच डिस्क्राईब द फॉलोइंग. वन इज डन फॉर यू. इथं तुम्हाला एक टेबल दिलेलं आहे. या टेबलमध्ये 2 कॉलम आहेत. पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत, तर समोरच्या कॉलममध्ये त्यासाठी डिस्क्रायबिंग फ्रेजेस किंवा वर्ड्स आपण लिहिणं अपेक्षित आहे. आता टेबल पहा. साईट टचिंग इन इट्स मॅजेस्टी. इयर स्मोकलेस. रिव्हर glideth at his own sweet will. House seems asleep. Morning silent beautiful. Sun more beautifully steep. अशा प्रकारे आपण डिस्क्रायबिंग फ्रेजेस किंवा वर्ड्स लिहून हा टेबल पूर्ण करू शकतो. नंतर पहा ॲक्टिव्हिटी A4. दिस ॲक्टिव्हिटी इज बेस्ड ऑन पोएटिक डिव्हायसेस. यातली पहिली ॲक्टिव्हिटी पहा. द सिटी नाऊ डथ लाईक अ गारमेंट विअर. द पोएट इमॅजिन्स दॅट द सिटी इज विअरिंग अ ब्युटिफुल गारमेंट. हेन्स द फिगर ऑफ स्पीच इज पर्सॉनिफिकेशन. फाइंड आउट मोर एक्झाम्पल्स ऑफ पर्सॉनिफिकेशन फ्रॉम द पोएम. दिलेली ओळ पहा. द सिटी नाऊ डथ लाईक अ गारमेंट विअर. या ओळीमध्ये कवी अशी कल्पना करतो की शहराने अगदी सुंदर अशा प्रकारचे वस्त्र परिधान केलेले आहेत. म्हणजे शहराचं वर्णन केलेलं एखाद्या व्यक्तीसारखं, की ज्याला म्हणतो आपण फिगर ऑफ स्पीच पर्सॉनिफिकेशन, किंवा त्यासाठी मराठी शब्द आहे चेतन गुणोक्ती अलंकार.
मग अशाच प्रकारचे दुसरे एखादे उदाहरण तुम्ही लिहा. या ठिकाणी आपण उदाहरण सांगू शकतो, द रिव्हर ग्लाइडेथ ॲट हिज ओन स्वीट विल. नाऊ इन दिस लाईन द रिव्हर थेम्स इज डिस्क्राइब्ड ॲज अ पर्सन. या ठिकाणी थेम्स नदीचं वर्णन केलेलं आहे एखाद्या व्यक्तीसारखं, म्हणजेच हे उदाहरण असेल एक्झाम्पल ऑफ पर्सॉनिफिकेशन. नंतर पहा, डल वुड ही बी ऑफ सोल हू कुड पास बाय. दिस लाईन ऑफ द पोयम कॅन बी रीरिटन ॲज ही वुड बी ऑफ डल सोल. द फिगर ऑफ स्पीच इज नोन ॲज इन्व्हर्शन. इथं अलंकार आहे इन्व्हर्शन. या अलंकारामध्ये शब्दांचा क्रम हा उलटा पुलटा असतो किंवा मागे पुढे असतो आणि शब्दांचा जो काही ग्रॅमॅटिकल सिक्वेन्स असतो, सब्जेक्ट व्हर्ब ऑब्जेक्ट किंवा सब्जेक्ट व्हर्ब कॉम्प्लिमेंट, हे स्ट्रक्चर या ठिकाणी डिस्टर्ब केलेलं असतं. आपली जी ओळ आहे डल वुड ही बी ऑफ सोल हू कुड पास बाय, ही लाईन आपण लिहितो कसं, ही वुड बी ऑफ डल सोल. म्हणजे सुरुवातीला ही हा सब्जेक्ट आला आणि अशा प्रकारे जिथं शब्दांचा क्रम चुकलेला असतो तिथं अलंकार असतो इन्व्हर्शन. इथं विचारलं पहा, फाइंड आउट वन मोर एक्झाम्पल ऑफ इन्व्हर्शन फ्रॉम द पोयम. अशाच प्रकारचे दुसरे उदाहरण आपण इथं सांगू शकतो. ते उदाहरण पहा, नेव्हर सॉ आय. नाव हिअर द वर्ड ऑर्डर इज डिस्टर्ब्ड. द करेक्ट वर्ड ऑर्डर इज आय नेव्हर सॉ. ही असेल योग्य रचना. आय सुरुवातीला, नंतर नेव्हर, नंतर स्वा. इथं अलंकार आहे इन्व्हर्शन. द पोयम इज अ पेट्रार्चन सॉनेट. द पोयम इज डिवायडेड इंटू 2 पार्ट्स. आपली कविता म्हणजे काय आहे, एक पेट्रार्चन प्रकारचं सॉनेट आहे. याला म्हणतो आपण पेट्रार्चन किंवा इटालियन सॉनेट. आणि या ठिकाणी पहा, याचे मुख्य 2 भाग आहेत. पहिला भाग आहे ऑक्टेव, की ज्याला म्हणतो आपण द फर्स्ट पार्ट कन्सिस्टिंग ऑफ 8 लाईन्स. जो पहिला स्टांजा आहे की ज्यामध्ये 8 ओळी असतात, तो भाग म्हणजे ऑक्टेव. आणि याची राईम स्कीम आहे ए बी बी ए, ए बी बी ए. आणि नंतर जो पुढचा पार्ट आहे की ज्यामध्ये 6 ओळीचा स्टांजा असतो, त्याला म्हणतो आपण सस्टेट. आणि याची राईम स्कीम आहे सी डी सी डी सी डी. तेव्हा लक्षात ठेवा, सॉनेटचे 2 भाग असतील, ऑक्टेव आणि सस्टेट, 8 आणि 6 ओळी. नंतर पहा पेज नंबर 85. दिस इज अ पेट्रार्चन सॉनेट. कंप्लीट द गिवन टेबल बाय गिविंग एक्झाम्पल्स फ्रॉम द पोयम. कवितेमधील उदाहरणे किंवा काही लाईन्स सांगून हा टेबल पूर्ण करा. पहिला कॉलम विचारेल पहा फीचर्स आणि सेकंड कॉलममध्ये आहेत एक्झाम्पल्स किंवा लाईन्स. नाऊ features are given to us. We have to mention lines or examples. Objects used. कवितेमध्ये कोणकोणते ऑब्जेक्टचा संदर्भ आलेला आहे. मग इथं आपण सांगू शकतो अर्थ, सन, शिप्स, टॉवर्स, डोम्स, थिएटर्स, टेम्पल्स एट्सेट्रा. असे अनेक ऑब्जेक्ट्स आहेत की ज्यांचा संदर्भ कवितेमध्ये आलेला आहे. नंतर पुढे विचारलं पहा प्रेज ऑर ब्लेम्स. मग इथं आपण सांगू शकतो फेअर अर्थ, सायलेंट मॉर्निंग. हे एक्सप्रेशन्स आलेले आहेत इन रेफरन्स टू प्रेज. नंतर ब्लेम्समध्ये आपण सांगू शकू डल सोल. कवितेमध्ये SOUL सोल याचा अर्थ असेल पर्सन, व्यक्ती. मेटाफर. इथं आपण एक्झाम्पल सांगू शकतो ऑल दॅट मायटी हार्ट इज लाईंग स्टिल. इथं पहा सिटिझन्स ऑफ द सिटी लंडन आर डिस्क्राइब्ड ॲज मायटी हार्ट. लंडनमधील लोक त्यांचं वर्णन केलेलं आहे मायटी हार्ट या शब्दामध्ये. हे असेल एक्झाम्पल ऑफ मेटाफर. नंतर म्हटले पहा सिमिली. दिस सिटी नाऊ डथ लाईक अ गारमेंट विअर द ब्युटी ऑफ द मॉर्निंग. इथं पहा जर तुलना करत असताना शब्द असेल ॲज किंवा लाईक तर त्या ठिकाणी अलंकार असतो सिमिली. नंतर पहा पर्सॉनिफिकेशन. अर्थ हॅज नॉट एनिथिंग टू शो मोर फेअर. इथं म्हणतो आपण दी अर्थ इज पर्सॉनिफाईड.
त्याचं वर्णन केलेलं आहे पर्सनसारखं. नंबर ऑफ लाईन्स, देर आर 14 लाईन्स, 8 + 6. राईम स्कीम, कवितेची राईम स्कीम पहा. ऑक्टेव, जो पहिला स्टांजा आहे 8 ओळीचा, इथं राईम स्कीम आहे ए बी बी ए, ए बी बी ए. आणि जो दुसरा स्टांजा आहे सस्टेट, स्टांजा ऑफ 6 लाईन्स, इथं राईम स्कीम आहे सी डी सी, डी सी डी. पुढची ॲक्टिव्हिटी पहा. द प्राईड ऑफ एनी सिटी इज इट्स skyline. Write 5 lines about the place where you reside and what makes you feel proud about it. आपण ज्या ठिकाणी राहतो किंवा ज्या गावामध्ये किंवा ज्या शहरामध्ये आपण राहतो, या शहराविषयी किंवा त्या ठिकाणाविषयी साधारणतः एक 5-6 ओळीमध्ये तुम्ही माहिती लिहा. त्याला म्हणतो आपण सच क्वेश्चन्स आर कॉल्ड पर्सनल रिस्पॉन्स टाईप क्वेश्चन्स. या ठिकाणी तुम्ही तुमच्या गावाविषयी किंवा शहराविषयी माहिती लिहू शकाल. आता नमुना दाखल एक उत्तर पहा. आय लिव्ह इन अ स्मॉल टाउन अंबाजोगाई. द प्लेस इज अ कल्चरल अँड एज्युकेशनल हब इन द मराठवाडा region. The town is famous for the Yogeshwari Devi temple and the monument of Mukundaraj Swami. There is religious harmony in the town. People of different castes and religions live together happily. The place is surrounded by beautiful hills and valleys. Being a citizen of Ambazogai, I feel proud of it. पुढची ॲक्टिव्हिटी आहे बेस्ड ऑन स्पीच रायटिंग. A5 त्यातलं पहिलं बीट. देर इज अ कॉमन बिलीफ दॅट सिटीज हॅव ऑलवेज फ्लरिश्ड ओनली आफ्टर ह्युमन इंट्रुजन ओव्हर नेचर. राईट अ स्पीच एक्सप्रेसिंग युअर ओपिनियन अबाउट इट. मानवाने आपली प्रगती केलेली आहे, परंतु प्रगती करत असताना निसर्गावर अतिक्रमण किंवा निसर्गाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये घुसखोरी करून मानवाने आपली शहरं वाढवलेली आहेत, प्रगती केलेली आहेत. या विषयावरती तुमचं मत सांगणारं, व्यक्त करणारं एक छोटंसं भाषण आपण इथं तयार केलं पाहिजे. याचं नमुना उत्तर पहा. ऑनरेबल प्रिन्सिपल, रिस्पेक्टेड टीचर्स अँड डिअर फ्रेंड्स. नेचर इज ग्रेट. नेचर इज गिवर. Our cities and metro cities have flourished by killing nature. It's our last chance to save Earth. We are making human life comfortable by destroying Mother Earth. Haven't we become selfish? What will you leave for our coming generations? The entire world is running after progress. We can't stop urbanization. Constructions of roads, houses, bridges, hotels, hospitals, etc. But while creating all these things, we must pay attention to nature. We must try to achieve the goal of progress without destroying the environment. It is said that obey nature to be her master. We must understand the call of Mother Earth. Our lifestyle should be eco-friendly. There should be united efforts from all the world leaders and all citizens on the earth. We may achieve this goal. Let's work for clean world and green world. Jai Hind. In this way, we prepare a short speech. नंतर पुढची ॲक्टिव्हिटी पहा. कंपोज अ पोयम ऑन an imaginary village. Try to maintain the rhyme scheme in the poem. You may begin like this. Now this activity is based on poetic creation. Few lines are given to you. या ठिकाणी तुम्हाला काही ओळी दिलेल्या आहेत. या ओळीच्या नंतर तुम्ही पुढचा जो काही भाग आहे, पुढच्या काही 4-5 ओळी तुम्ही इथं लिहिणं अपेक्षित आहे. नाऊ कंप्लीट द गिवन पोयम. लाईन्स पहा दिलेल्या. Settled on the bank of a river like a queen is my beautiful village full of bushes green. The environment is very clean, no doubt.
The air is pure. Villagers think everything is our. Their life is very happy. They don't drink tea and coffee. Nature is great. Nature is God. They worship her. Don't say they are mad. Now, in this way, we will compose few lines. या व्हिडिओ लेक्चरमधील शेवटचा पार्ट म्हणजे अप्रिशिएशन ऑफ द पोयम. दिलेल्या पॉईंट्सच्या आधारे आपण कवितेविषयी माहिती या ठिकाणी लिहिली पाहिजे. दिलेला प्रश्न पहा. राईट अँड अप्रिशिएशन ऑफ द पोयम कन्सिडरिंग द फॉलोइंग पॉईंट्स. नाव सी द पॉईंट्स. अबाउट द पोयम, पोएट अँड टायटल. थीम, poetic devices or language style. Special features, values, message or morals in the poem. Your opinion about the poem. Now, with the help of these points, we may write appreciation of the poem. See the first point, about the poem, poet and title. Upon Westminster Bridge is a romantic poem written by William Wordsworth. The poem reveals the poet's love for nature. He also appreciates the beauty of city London. The title shows a specific place where the poem is composed. Second point, theme of the poem. Though the poet William Wordsworth is a nature poet, here he describes London city without the noise of human activities. The poet describes the clean and smokeless air. He also speaks about the Thames flowing leisurely. The poet is fascinated by the view from the Westminster Bridge. Poetic style or poetic devices. The poem is a Petrarchan sonnet. The rhyme scheme of the octave is ABBA, ABBA, and the rhyme scheme of sestet is CDC, DCD. The poet uses personification to describe the sun, the city London, and the river Thames. While describing the beauty of nature, the poet uses figure of speech inversion. All these devices make the poem more attractive and decorative. Special features. Usually, the poems written by William Wordsworth describe the beauty of nature. But upon Westminster Bridge is an exception to this. Here, the poet describes the beauty of man-made structures like ships, towers, domes, theaters, temples, etc. Point number 5th, message, values or morals in the poem. The poet watches a view from the Westminster Bridge. We may think that this is an ordinary thing. The poet looks at the view in a positive way and finds a pristine beauty in it. The poem teaches us how to appreciate ordinary things. We may find beauty in everyday things. Last point, my opinion about the poem. The poem is written in simple words. It gives a great message of finding beauty in ordinary things. No doubt, there should be beauty in the eye of the beholder. In this way, we may write appreciation of the poem. Dear students, for more videos, subscribe my YouTube channel. Thank you for watching. Have a great day.